केरडीला संतांच्या मूर्ती स्थापना व हरिनाम सप्ताह थाटात साजरा. संत गाडगेबाबा पुण्यतिथी निमित्त दिनांक 14 ते 20 डिसेंबर विविध कार्यक्रम. संत गाडगेबाबा पुण्यतिथी निमित्त संत तुकाराम महाराज व संत तुकडोजी महाराज यांच्या मूर्ती स्थापना व श्रीमद भागवत हरिनाम सप्ताहसह विविध कार्यक्रम पारशिवनी तालुक्यातील केरडी गावात थाटात पार पडला. केरडी येथे शनिवार दिनांक 14 डिसेंबर 2019 सकाळी 9 वाजता श्री यशवंतजी मुरारीकर मुक्काम भंसाडी टाकडी यांच्या हस्ते संत तुकाराम महाराज व संत तुकडोजी महाराज यांच्या मूर्ती स्थापना करून श्रीमद भागवत हरिनाम सप्ताहाची सुरुवात करण्यात आली. श्री चंद्रभानजी बिहूने महाराज मुक्काम मेहंदी यांच्या मधुर वाणीने 7 दिवसाच्या भागवत कथा मार्गदर्शनाने संपूर्ण केरडी ग्रामवासियांचे मंत्रमुग्ध झाले. श्रीमद भागवत हरिनाम सप्ताह रोज दैनंदिनी कार्यक्रम श्री हनुमानजी विठ्ठल रुक्मिणी पूजा संत तुकाराम महाराज व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची प्रार्थना भागवत कथा हरिपाठ प्रार्थना भागवत कथा रात्री गावातील व बाहेर गावातील भजन मंडळाद्वारे जनजागृती करण्यात आली. शुक्रवार दिनांक 20 डिसेंबरला पहाटे सकाळी 5 ते 6 ध्यान सकाळी 7 ते 9 भागवत कथा सकाळी 9 ते 12 वाजेपर्यंत भव्य दिव्य पालखी सोहळा सह शोभायात्रा काढून गाव भ्रमण करण्यात आले. दुपारी 12 ते 2 वाजता बंडूजी खिरेकार महाराज मुक्काम प्रेमनगर नागपूर यांचे गोपाल कालेचे कीर्तनाचा कार्यक्रम आणि दुपारी 3 वाजतापासून भव्य महाप्रसादाचा परिसरातील भाविक मंडळीने मनसोक्त लाभ घेतला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता समस्त केरडी ग्रामस्थांनी मोलाचे सहकार्य केले. महाराष्ट्र दर्पण न्यूजसाठी प्रतिनिधी कमल यादव. या बातमीचे प्रायोजक आहे राज इव्हेंट प्लॅनेट. डेकोरेशन, साऊंड, लाईट, फ्लावर डेकोरेशन, जनरेटर सुविधा, फिक्सर लाईटिंग, फायर शो, LED वॉल व सर्व प्रकारच्या कार्यक्रमाचे ऑर्डर घेतल्या जातात. संपर्क करा राजू ढेबुदास. मोबाईल नंबर 9822704670. गणेश मांढरे. मोबाईल नंबर 8087342229.